व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढच्या व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, मी अभिषेक. आपलं स्वागत आहे आपल्या सिरीजमध्ये, ज्याचं नाव आहे चेस फॉर बिगिनर्स, म्हणजेच ओळख बुद्धिबळाची. मित्रांनो, मागील भागात आपण माहिती घेतली बुद्धिबळातील चेकमेटबद्दल. जर तो भाग तुम्ही बघू शकला नसाल तर वरच्या कोपऱ्यामध्ये जे आय बटन दिसतंय त्यामध्ये तुम्हाला त्या भागाची लिंक मिळून जाईल. या सिरीजचे बाकी भाग सुद्धा तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. आत्तापर्यंत आपण बुद्धिबळातील सर्व चाली समजून घेतल्या आहेत, पण एकच चाल आपली बाकी आहे. तुम्हाला आठवत असेल, प्याद्याची चाल भाग क्रमांक 6 मध्ये आपण प्याद्यांच्या सर्व चाली समजून घेतल्या होत्या, पण एका चालीबद्दल आपण तेव्हा माहिती घेतली नव्हती, आणि ती चाल म्हणजे अँपासंट. मित्रांनो, याची स्पेलिंग जी बघाल तुम्ही इंग्रजीमध्ये, त्यावरून तुम्ही याचा उच्चार एन पॅसंट वगैरे असा कराल, पण हा फ्रेंच भाषेतून निर्माण झालेला शब्द आहे, त्यामुळे याचा उच्चार थोडा वेगळा होतो. याचा उच्चार आपण अँपासंट असा करतो. तरी अँपासंटची चाल काय ते आपण आता बघूयात. तर आपल्यासमोर आलेली सुरुवातीची मांडणी. आपण प्याद्यांची चाल या भागात बघितलं होतं की प्यादा हा नेहमी एक घराची चाल करतो. तो सुरुवातीला 2 घरांची चाल करू शकतो, पण त्यानंतर तो एकच घराची चाल करतो या प्रकारे. आणि जेव्हा प्रतिस्पर्धी संघावर मात करायची असते तेव्हा तो तिरपी मात करू शकतो, तो कधी सरळ मात नाही करू शकत या प्रकारे. आणि प्यादा कधी प्रतिस्पर्ध्यावरून किंवा स्वतःच्या मोहऱ्याच्या वरून चाल नाही करू शकत. आता या परिस्थितीमध्ये सफेद संघाच्या प्याद्यासमोर काळा प्यादा आहे, तर तो काहीच करू शकत नाही. हे प्याद्याचे वैशिष्ट्य आहे की तो सुरुवातीच्या वेळी 2 घरांची चाल करू शकतो किंवा 1 घराची, पण त्याने एकदा चाल केली की परत तो कधीच 2 घरांची चाल करू शकत नाही. म्हणजे आता मी या प्याद्याची 1 घराची चाल केली तर हा प्यादा आता कधीच तो 2 घरांची चाल करू शकणार नाही, कारण सुरुवातीला आपल्या जेव्हा संधी होती 2 घरांची चाल करण्याची ती आपण घालवली. आपण एका दुसऱ्या पदाची, ज्याच्या आतापर्यंत चालच केली नाहीये, त्याची चाल आपण करू शकतो. आता हा हत्तीच्या समोरचा जो प्यादा आहे ते बघा, याची 2 घरांची चाल हा करू शकतो, 1 घराची किंवा 2 घराची. हाही प्यादा, कारण त्यांनी आतापर्यंत 1 सुद्धा चाल केली नाही या प्याद्याने सुद्धा. तर या नियमांची आपल्याला जाणीव आहे. तर फक्त अँपासंट हा नियम काय आहे याबद्दल आपण माहिती घेऊयात. पण पटावरील मी सर्व मोहरे सध्या कमी करतो, जेणेकरून तुम्हाला चांगल्या प्रकारे कळेल. आता तुम्हाला पटावर दिसेल की पटावर सफेद संघाचा प्यादा आहे आणि काळ्या संघाचा प्यादा आहे. तर सफेद संघाचा प्यादा दुसऱ्या रँकवरून, दुसरा रँक म्हणजे दुसरी आडवी ओळ, तिथून तो 1 घराची चाल करत तो पोहोचला आहे 5व्या रँकमध्ये. हे 5वं रँक आहे ना, तर तो 5व्या रँकमध्ये पोहोचला आहे. आणि काळ्या संघाचा तो प्यादा आहे, त्याने आतापर्यंत 1 सुद्धा चाल केली नाही आहे. म्हणजे प्यादा सुरुवातीला दुसऱ्या रँकमध्ये असतो, सेकंड रँक. हा काळ्याचा दुसरा सेकंड रँक आहे, म्हणजे काळ्याची दुसरी ओळ येते. या प्याद्याने अजून 1 सुद्धा चाल केली नाहीये, त्याच्यामुळे आपल्याला दिसेल की याच्याकडे दोन्ही पर्याय आहेत. तो 1 घराची सुद्धा चाल करू शकतो किंवा 2 घराची सुद्धा चाल करू शकतो. आता तुम्ही लक्ष ठेवा, अँपासंट ही चाल ह्याच परिस्थितीमध्ये होते. काळ्या संघाला माहिती आहे की 1 घराची चाल केली तर हा प्यादा मात करणार आहे. काळा प्यादा 2 घराची चाल करतो, तर अशा वेळी हा सफेद संघाचा प्यादा त्याला मारू शकतो. हा नियम आहे अँपासंटचा. आता तुम्ही बघाल, प्यादा तिरपी चाल करू शकतो. आता तुम्ही तिरप्या घरात बघितलं तर तिथे काळ्या संघाचा कुठलाच मोहरा नाहीये, पण ह्या काळ्या प्याद्याला तो मात करू शकतो. हे बघा, या प्रकारे तो जाणार तर त्या रिकाम्या घरात, पण हा काळा प्यादा नष्ट होणार आहे. याला बोलतात अँपासंट. आता याचे काही नियम आहेत, त्यांच्याबद्दल मी थोडक्यात माहिती सांगतो. नियम क्रमांक 1. आता समजा काळ्या संघाने ती चाल केली 2 घरांची. आता हा सफेद संघाचा प्यादा त्यावर मात करू शकतो अँपासंट या चालने, पण आपण ती चाल करत नाही आहोत. आपण काय केलं, आपण काहीतरी वेगळंच चाल केली. आपण समजा हा राजा आहे सफेद संघाचा, त्याची काहीतरी अशीच चाल केली, ठीक आहे, कुठल्याही मोहऱ्याची. ती चाल अँपासंटने शिकार करण्याची चाल वगळता आपण दुसरी कुठलीही चाल केली.
आता काळ्या संघाने सुद्धा त्याची कुठली तरी चाल असणार आहे, ती तो करणार आहे. मी आता इथे मोरा राजा आहे म्हणून मी ती राज्य चाल केली, कुठलीही चाल केली काळ्या संघाने. पण आता सफेद संघाची चाल आहे ना, आता सफेद संघ बघा तुम्हाला दिसेल की हा आंपासोंडची चाल नाही करू शकत आहे. म्हणजे त्याच्याकडे संधी होती ती त्याने घालवली. म्हणजे जेव्हा आपल्याला आंपासोंडने मात करण्याची संधी येते तेव्हा ती फक्त एका चालीपुरतीच मर्यादित असते, त्यानंतर ती संधी निघून जाते. आता मी अँपासोंडने यावर मात नाही करू शकणार आहे. प्रतिस्पर्ध्याचा मोहरा सुरुवातीच्या घरात असला पाहिजे, म्हणजे दुसऱ्या रँकमध्ये असला पाहिजे. ज्या प्याद्यावर आपण मात करणार आहोत तो सुरुवातीला दुसऱ्या रँकमध्ये असला पाहिजे आणि त्याने तिथून 2 घरांची चाल केली असली पाहिजे, तेव्हा ती चाल काम करते. आता या परिस्थितीमध्ये बघा, काळ्या संघाचा प्यादा हा काळ्या संघाच्या 3ऱ्या रँकमध्ये आणि सफेद संघाचा प्यादा सफेद संघाच्या 5व्या रँकमध्ये दिसेल तुम्हाला. पण या परिस्थितीमध्ये काळ्या संघाने ती स्पर्धेवर मात करण्याच्या ऐवजी त्याने समजा ही चाल केली, फक्त पुढे आलाय, तो एक घर पुढे आलेला आहे. तर तुम्हाला वाटेल की अरे आता अँपासोंडची चाल करू शकतो सफेद संघ, पण त्याला ती चाल करता येणार नाहीये, कारण की काळ्या संघाच्या प्याद्याने 2 घरांची चाल केली असली पाहिजे सुरुवातीच्या घरातून, ते सुद्धा. आता तुम्ही बघितलं की हा सुरुवातीच्या घरात नव्हता पहिले ही चाल करण्याच्या वेळी, त्याने आधी चाल केली होती आणि नंतर त्याने ही चाल केलेली. यावेळी तुम्ही अँपासोंडने त्या काळ्या मोहऱ्यावर मात करू शकणार नाहीत. नियम क्रमांक 3, अँपासोंड ही चाल फक्त प्याद्यांमध्येच होते. इथे तुम्ही असं नाही बोलू शकत की हा सफेद संघाचा प्यादा, इथे समजा काळ्या संघाचा हत्ती किंवा दुसरा कुठला मोहरा आहे आणि त्याने 2 घरांची कुठे चाल करून तो ह्या घरात आला आहे, तर अँपासोंडची चाल करू शकतो, असं नाहीये. दोन्ही प्यादेच पाहिजेत, म्हणजे प्रतिस्पर्ध्याचा पण प्यादाच पाहिजे आणि आपला पण प्यादाच पाहिजे आणि परिस्थिती सुद्धा अशीच पाहिजे, तेव्हाच हा फक्त अँपासोंडचा नियम लागू होतो, अन्यथा नाही. आता तुम्हाला सांगायचं आहे की ही परिस्थिती अँपासोंडसाठी पात्र आहे की नाही. काळ्या संघाचा जो प्यादा दिसेल तो काळ्या संघाच्या 5व्या रँकमध्ये आलेला आहे आणि सफेद संघाचा घोड्याच्या वरचा प्यादा त्याच्या सुरुवातीच्या रँकमध्येच आहे, म्हणजे दुसऱ्या रँकमध्येच आहे, जिथून तो 1 किंवा 2 घरांची चाल करू शकतो. याने या परिस्थितीमध्ये 2 घरांची चाल केलेली आहे. तर तुम्हाला सांगायचं आहे की आता काळ्या संघाची चाल आहे, तर काळ्या संघाचा प्यादा त्या प्याद्यावर मात करू शकतो का, आणि अँपासोंड या चालीने. हो, हा काळा प्यादा सफेद संघाच्या प्याद्यावर मात करू शकतो आणि ते सुद्धा अँपासोंडच्या चालीने. याचं कारण म्हणजे नियम क्रमांक 1, हा सफेद संघाचा प्यादा सुरुवातीच्या 2ऱ्या रँकमध्ये होता आणि काळ्या संघाचा प्यादा 5व्या रँकमध्ये आला होता. नियम क्रमांक 2 सफेद संघाच्या प्याद्याने ती केलेली त्याची पहिलीच चाल होती आणि ती सुद्धा 2 घरांची. नियम क्रमांक 3, या व्यवहारामध्ये दोन्ही प्यादेच समाविष्ट आहेत, काळ्या संघाचा प्यादा आणि सफेद संघाचा प्यादा, हे तिन्ही नियम पूर्ण झालेले आहेत. म्हणून या परिस्थितीमध्ये काळ्या संघाचा प्यादा अँपासोंडची चाल करून त्यावर मात करू शकला. आता ही परिस्थिती पहा, यामध्ये सफेद संघाचा घोड्याच्या वरचा जो प्यादा आहे त्याने 1 घराची चाल केलेली आहे. आता सफेद संघाची चाल आहे, तर सफेद संघ या काळ्या प्याद्यावर मात करू शकतो, पण ते न करता त्याने ही चाल केली 1 घराची. तर आता हा काळ्या संघाचा प्यादा त्यावर अँपासोंडची चाल करून मात करू शकतो का? नाही. तर मला आशा आहे की आज सांगितलेला भाग तुम्हाला चांगल्या प्रकारे कळला असेल आणि आवडला असेल. पुढच्या भागात आपण आणखी एका विषयावर माहिती घेणार आहोत. आपण भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.